बरीगुमा गोटे पान दुकान अच्छी सी आज्ञा आज्ञा पान दुकान देखो केते सुंदर पान बढ़िया आम जाऊँ गुप्तेश्वर गला बेलू आम बरीगुमार अटकीचु आज्ञा पान दुकान पान नौचु बहुत बढ़िया पान बनाऊँ आज्ञा मालकानगिरी जयपुर नवरंगपुर समस्ते आसिक एठू पान भांगिक नौकरी।
मोसा कुठे? हा, एक आहे. काढा कुठे आहे लागते?